नमस्कार मित्रांनो, ऑल हेल्प इन मराठीमध्ये पुन्हा एक वेळ आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आमच्या कॉम्प्युटरमधील ड्रायव्हर्स, काही ड्रायव्हर्स डिलीट झाल्यास अथवा काही ड्रायव्हरचे प्रॉब्लेम असल्यास त्या ड्रायव्हरला कशा प्रकारे इन्स्टॉल करायचे ते बघूया. मित्रांनो, आमच्या कॉम्प्युटरमध्ये एक मदरबोर्ड आहे आणि त्या मदरबोर्डमध्ये आम्हाला एक मदरबोर्डची सीडी मिळते, ज्यामध्ये मित्रांनो आपल्याकडे जर एक कॉम्प्युटर असेल तर आपल्याला माहितच असेल की आमच्या कॉम्प्युटरमध्ये एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे ड्रायव्हरचा. आमच्या कॉम्प्युटरमधील कधी USB ड्रायव्हर करप्ट होतात, तर कधी ऑडिओ ड्रायव्हर्स, तर कधी व्हिडिओ ड्रायव्हर्स, असेच खूप ड्रायव्हर्स आहेत ज्याच्या मदतीने आमचा कॉम्प्युटर वर्क करतो. अशा परिस्थितीमध्ये आमचा एखादा ड्रायव्हर करप्ट झाल्यास आम्हाला बरीचशी अडचण जाते आणि मदरबोर्डची जर सीडी उपलब्ध नसेल तर तो ड्रायव्हर आम्हाला लवकरात लवकर मिळणार नाही आणि आम्हाला एखाद्या एक्सपर्टकडे जावे लागेल किंवा मॅन्युअली एखादा ड्रायव्हर सर्च करून तो ड्रायव्हर आमच्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करावे लागेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा ड्रायव्हर पॅक दाखवणार आहे ज्याच्या मदतीने आपण आपल्या कॉम्प्युटरमधील कुठलेही ड्रायव्हर सहजपणे इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, आजच्या टॉपिककडे जाऊया आणि एक वेळ बघूया. ऑडिओ ड्रायव्हर्स, USB ड्रायव्हर्स किंवा अन्य ड्रायव्हर्स करप्ट झाल्यास त्याला कशा प्रकारे डायरेक्टली इन्स्टॉल करायचे आहे. मित्रांनो, समोर जाण्या अगोदर माझी आपल्याला एक विनंती आहे. आपण जर अजूनही आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीये तर मग हे बघा, येथे एक लाल कलरचे सबस्क्राईब बटन आहे. आपण येथून आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी YouTube चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि कम्प्युटर, इंटरनेट, टेक्नॉलॉजी, अँड्रॉइड मोबाईल आणि सोशल मीडिया याविषयी दररोज एक नवीन व्हिडिओ आणि दररोज एक नवीन माहिती आपल्या मराठी भाषेमधून पाहू शकता आणि शिकू शकता. मित्रांनो, या व्हिडिओ खाली आपल्याला एक सबस्क्राईबचे बटन शो करत आहे. आपण तेथून सुद्धा आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी YouTube चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तिथेच एक नोटिफिकेशन बेल आहे, म्हणजेच एक छोटीशी घंटा आहे, त्यावर क्लिक करा, ज्याच्या मदतीने आपल्याला नवीन अपडेट लवकरात लवकर मिळतील. तर मग चला मित्रांनो, आजच्या टॉपिक कडे जाऊया. आमच्या कॉम्प्युटरमध्ये कुठले ड्रायव्हर्स उपलब्ध आहेत किंवा कुठले ड्रायव्हर्स करप्ट झालेले आहेत ते बघूया. मित्रांनो, हे बघा, माझ्याकडे एक न्यू टॅब आहे आणि मी या न्यू टॅब मध्ये गुगल कडे जाणार आहे. गुगल मध्ये मित्रांनो आम्हाला इथे ड्रायव्हर पॅक सोल्युशन टाइप करायचं आहे आणि हे बघा, इथे ड्रायव्हर पॅक सोल्युशन आहे. इथे हा जो सॉफ्टवेअर आहे ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन सुद्धा आहे. तर मित्रांनो, हा जो सॉफ्टवेअर आहे एकदम फ्री आहे. याकरिता आपल्याला कुठलेही पैसे इन्व्हेस्ट करण्याची गरज नाहीये. आपण एकदम फ्री मध्ये हा सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून आपल्या ड्रायव्हर पॅकला अपडेट करू शकता किंवा नवीन ड्रायव्हर इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, हे बघा, यामध्ये काही ओल्ड व्हर्जन आहे, न्यू व्हर्जन आहे. मित्रांनो, हा जर सॉफ्टवेअर तुम्हाला डायरेक्टली डाउनलोड करायचा असेल तर आपल्याला इथे जवळपास 12 ते 15 GB पर्यंत स्टोरेज लागेल, म्हणजेच 12 ते 15 GB आपल्याला इथे खर्च करावी लागेल. तर मित्रांनो, इथे जर ऑनलाईन जर सिलेक्ट केले तर आपला इथे डाटा असू शकतो आणि आपल्याला जेवढ्या ड्रायव्हरची आवश्यकता आहे तेवढेच ड्रायव्हर आपण इथून इन्स्टॉल करू शकता. आपण इथे ऑनलाईन इन्स्टॉल करूया, म्हणजेच आमचा इथे डाटा सुद्धा खर्च होणार नाही आणि आमचे टाइम सुद्धा वेस्ट होणार नाही. तर मग चला आपण इथे डायरेक्टली बघूया. हे बघा, इथे ड्रायव्हर पॅक सोल्युशन आहे, ही याची वेबसाईट आहे ऑफिशियल. तर मग चला आपण इथे एक वेळ व्हिजिट करूया. मित्रांनो, आपण इथे बघू शकता ड्रायव्हर पॅक सोल्युशन जो आहे आमच्या कॉम्प्युटरमधील ड्रायव्हर्सला अगोदर स्कॅन करतो. आम्हाला कळवतो की आमच्या कॉम्प्युटरमध्ये एवढे ड्रायव्हर्स उपलब्ध आहेत, हा ड्रायव्हर्स करप्ट झालेला आहे किंवा तुम्हाला हा अपडेट करायचा आहे किंवा नाही. तर मित्रांनो, अगोदर आम्ही हा ड्रायव्हर पॅकचा जो ऑनलाईन सेटअप आहे तो डाउनलोड करूया. फ्री डाउनलोड आहे मित्रांनो. या बटनवर आम्हाला एक वेळ प्रेस करायचा आहे. मित्रांनो, आपण इथे बघू शकता आमच्याकडे इथे ड्रायव्हर पॅक विल इन्स्टॉल ड्रायव्हर फ्री अँड स्लो ड्रायव्हर प्रॉब्लेम एनी डिव्हाइस. तर मित्रांनो, आम्ही इथे कुठल्याही डिव्हाइसला इथून इन्स्टॉल करू शकतो. तर मित्रांनो, आम्ही इथून कुठल्याही डिव्हाइसचे ड्रायव्हर सहजपणे इन्स्टॉल करू शकतो. मित्रांनो, आम्हाला इन्स्टॉल या बटनवर प्रेस करायचं आहे. तर मग चला आपण या बटनवर एक वेळ क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर हे बघा, आम्हाला इथे ड्रायव्हर पॅक सोल्युशन जो आहे आम्हाला इथे सांगत आहे की आमच्या कॉम्प्युटरमध्ये अगोदरच ही फाईल डाउनलोड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण एक वेळ पुन्हा डाउनलोड करूया, कारण ही जी फाईल आहे माझ्याकडे पुन्हा पुन्हा सापडणार नाही. तर मित्रांनो, हे बघा, मी इथे डाउनलोड या बटनवर प्रेस केल्यानंतर माझ्याकडे ऑलरेडी ती अगोदरची जी फाईल आहे ती इथे शो करत आहे. तर मग चला आपण या फाईलला एक वेळ ओपन करूया. हे बघा, ड्रायव्हर पॅक सोल्युशन आहे. माझ्याकडे ही 17 नंबरची जी फाईल आहे, 17 नंबरचा जो हा अपडेट आहे हा माझ्याकडे उपलब्ध आहे. तर मग चला यावर आपण क्लिक करूया आणि हे बघा, हा जो आहे जवळपास 469 KBचा आहे. यामध्ये मित्रांनो आम्हाला कुठल्याही प्रकारची जास्त MB खर्च करण्याची गरज नाहीये. हा एकदम छोटासा सेटअप आहे. आपण याला एक वेळ ओपन करून सहजपणे आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये ड्रायव्हर इन्स्टॉल करू शकता. तर मग चला या सॉफ्टवेअरला आपण ओपन करूया. आपण इथे बघू शकता आमचा जो हा ड्रायव्हर पॅक सोल्युशन आहे हा ओपन होत आहे. मित्रांनो, आपण इथे बघू शकता माझ्या इंटरनेट कनेक्शनमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे, त्यामुळे इथे मला एक एरर शो करत आहे. तर मग चला आपण याला क्लोज करूया आणि पुन्हा एक वेळ ओपन करूया. मित्रांनो, आपण इथे बघू शकता द ॲप इज गेटिंग रेडी टू बी लॉन्चेड.
तर मित्रांनो ही जी ॲप आहे लॉन्च होत आहे. तर मग चला आपण काही वेळाकरिता हा व्हिडिओ स्किप करूया. मित्रांनो आपण इथे बघू शकता ही जी ॲप्लिकेशन आहे ड्रायव्हर पॅक सोल्युशनची आमच्याकडे इथे लॉन्च झालेली आहे. तर आमच्याकडे इथे एक बटन शो करत आहे. आमच्याकडे हा जो बटन आहे आमच्याकडे हा बटन शो करत आहे आणि नंतर हे बघा आमच्याकडे इथे बरेचसे लँग्वेजेस आहेत. आपण जर इथे लँग्वेज सिलेक्ट कराल तर इथे हिंदी लँग्वेज सुद्धा आहे. आपण हिंदी लँग्वेज मध्ये सुद्धा या सॉफ्टवेअरला यूज करू शकता. मित्रांनो हा आमच्या कॉम्प्युटर मधील ड्रायव्हर्स शोधत आहे की आमच्या कॉम्प्युटर मध्ये कुठले ड्रायव्हर्स उपलब्ध आहेत आणि कुठले ड्रायव्हर्सची आम्हाला आवश्यकता आहे. तो इथे एक वेळ स्कॅन करत आहे आणि स्कॅन केल्यानंतर आम्हाला इथे सहजपणे कळून जाईल की आमच्या कॉम्प्युटरमध्ये कुठले ड्रायव्हर्स उपलब्ध आहेत आणि कुठले ड्रायव्हर्स आमच्या कॉम्प्युटरमध्ये उपलब्ध नाही आहेत किंवा आमच्या कॉम्प्युटरमध्ये कुठल्या ड्रायव्हरची आवश्यकता आहे आणि कुठल्या ड्रायव्हरची आवश्यकता नाही आहे. पण इथे खाली बघू शकता आमच्या कॉम्प्युटरमध्ये इथे काही ड्रायव्हर्स इथे अपलोड होत आहेत. आपण इथे बघू शकता इथे 43% आमचे कॉम्प्युटरमधील ड्रायव्हर इन्स्टॉल झालेले आहेत. इथे रिस्टोर पॉइंट आहे. नंतर हे बघा स्मार्टफोन ड्रायव्हर्स आहेत. आपण इथे बघू शकता स्मार्टफोन ड्रायव्हर्स इन्स्टॉल होत आहेत. मित्रांनो आपण इथे बघू शकता हा जो सॉफ्टवेअर आहे आमच्या कॉम्प्युटरमधील काही ड्रायव्हर्स इन्स्टॉल करत आहे, काही ड्रायव्हर्स अपडेट करत आहे. हे बघा इथे सिस्टम प्रॉपर्टीज आहे, डिव्हाइस मॅनेजर आहे. आपण इथे कॉम्प्युटरमधील डिव्हाइस वगैरे चेक करू शकता की आमच्या कॉम्प्युटरमध्ये कुठले डिव्हाइस उपलब्ध आहेत, कुठले डिव्हाइस उपलब्ध नाही आहेत चेक करू शकता आणि इथून डायरेक्टली इन्स्टॉल सुद्धा करू शकता. हे बघा आमच्याकडे इथे मीडियाटेक ड्रायव्हर आहे. हा अँड्रॉइडचा VCOM ड्रायव्हर आहे. जवळपास 50% पर्यंत इन्स्टॉल झालेला आहे. तर मित्रांनो काही अशा प्रकारे आपण सहजपणे कुठलेही ड्रायव्हर्स इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो तुमच्याकडे ऑडिओ, व्हिडिओ किंवा इंटरनेट ड्रायव्हर्स उपलब्ध नसल्यास आपण सहजपणे ही छोटीशी ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या कॉम्प्युटरमध्ये रन करू शकता आणि रन केल्यानंतर ऑटोमॅटिकली हा जो सॉफ्टवेअर आहे तुमच्या कॉम्प्युटरमधील ड्रायव्हर्सला स्कॅन करेल आणि इन्स्टॉल करेल. आपल्या कॉम्प्युटरमध्ये ज्या ड्रायव्हरची आवश्यकता आहे तो ड्रायव्हर इथून हा इन्स्टॉल करेल. मित्रांनो तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ पसंत आला असेल तर प्लीज आमच्या व तुमच्या ऑल हेल्प इन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आम्ही आपल्याकरता कम्प्युटर, इंटरनेट, टेक्नॉलॉजी, अँड्रॉइड मोबाईल आणि सोशल मीडिया याविषयी दररोज एक नवीन व्हिडिओ आणि दररोज एक नवीन माहिती आपल्या मराठी भाषेमधून घेऊनच येतो. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.